नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमर मोरे. मी आपलं स्वागत करत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी शेअर मार्केट. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत वेळोवेळी पोचतील. तर मित्रांनो, आत्ता आपण बघत आहात बाजारामध्ये खूप काही चालू आहे. बाजारामध्ये सततची गिरावट वगैरे आहे. त्यामध्ये थोडंफार कधी थोडाफार प्रॉफिटही होत आहे. पण बाजारची कंडिशन ओव्हरऑल बघता स्थिर टाईपचे आपल्याला दिसत आहे. अप्स अँड डाऊन आहे, ते एका रेंजमध्येच आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये मित्रांनो काही न्यूज देखील नवनवीन येत आहेत. जसं मी आत्ता मध्ये एक 34,000 करोडचा फ्रॉड झाला होता बँकमधला, त्याबद्दल व्हिडिओ केला होता. आपण बघू शकता आपल्या चॅनलमध्ये एक तो व्हिडिओ देखील आहे. 34,000चा बँक फ्रॉड झालेला, तो आपण बघू शकता जर आपल्या माहितीसाठी आपल्याला बघायचं असेल तर. मी अशा प्रकारे तो व्हिडिओ काढला होता. बाजार एकतर सर्क्युलर त्याच याच्यामध्ये लाईनमध्ये फिरत आहे आणि त्यामुळे तशी ती न्यूज आलेली होती 34,000 करोड रुपयाचा फ्रॉड झालेला बँकांमध्ये. आता त्यामध्येच अजून एक न्यूज आलेली आहे, ती म्हणजे काय, मुकेश अंबानी रिझाईन केलेला आहे बोर्ड ऑफ रिलायन्स जिओमधून. हा, आपण व्यवस्थित ऐकलेलं आहे की मुकेश अंबानींनी रिझाईन केलेलं आहे बोर्ड ऑफ रिलायन्स जिओमधून. तर ही न्यूज खूप मोठी आहे. शॉकिंग तर नाही म्हणता येणार, कारण की जवळपास मुकेश अंबानींचं वय 60च्या वरती गेलेलं आहे. हे कधी ना कधी होणारच होतं, ते रिटायरमेंट घेणारच होते आणि त्यांच्या सुपुत्रांना कधी ना कधी ते आणणारच होते. मागील काही वर्षामध्ये जर आपण बघितलं तर ते ह्या गोष्टीवरती बोलत आले होते 1 वर्ष आधीपासून, की नेक्स्ट जनरेशनला पास करण्यासाठी वेळ जवळ आलेली आहे रिलायन्सचे बिझनेस. ठीक आहे. मग त्यामध्ये बघा, तुम्ही बघू शकता की मुकेश अंबानी रिझाईन्स फ्रॉम बोर्ड ऑफ रिलायन्स जिओ, सन आकाश मेड चेअरमन. म्हणजे त्यांनी आकाश अंबानीला चेअरमन बनवलेला आहे आणि स्वतः रिझाईन केलेलं आहे. त्यामध्ये आपण सविस्तर जर बघितलं तर मुकेश अंबानी हॅज रिझाईन फ्रॉम दी बोर्ड ऑफ हिज ग्रुप टेलिकॉम आर्म रिलायन्स जिओ अँड हँडेड ओव्हर दी reins of the company to elder son Akash, a step seen as succession planning by the 65-year-old billionaire. ओके, 65 वर्षचे ते आत्ता झालेले आहेत, किंवा सध्या त्यांचं वय आहे 65+. आणि ते तर बिलियनियर आहे, तर आपल्याला माहिती आहे जगातल्या टॉप 10 लोकांमध्ये ते येतात. इन अ स्टॉक एक्सचेंज फिलिंग रिलायन्स जिओ Infocom said the company board at meeting on June 27 approved the appointment of Akash M. Ambani, non-executive director, as chairman of board of directors of the company. The comes after his father resigned with effect from close of working hours on June 27 in it said. म्हणजे जून 27ला मुकेश अंबानींनी रिझाईन केलं आणि त्यानंतरच लगेच आकाश मुकेश अंबानी यांना नियुक्त करण्यात आलं कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आणि चेअरमॅन ऑफ बोर्ड डायरेक्टर या पदासाठी. तर याच्यावरून आपल्याला कळत आहे की मुकेश अंबानी यांनी रिझाईन दिलेलं आहे जिओमधून, रिलायन्स जिओमधून, आणि त्या ठिकाणी त्यांच्या मुलाला आकाश अंबानीला त्यांनी रिलायन्स जिओचा पूर्णपणे कार्यभार सोपवलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय हे होण्याची काही गरज नाही, कारण की काही वर्षापूर्वी मुकेश अंबानी बोलले होते की 1 वर्षापूर्वी बोलले होते की मुलं जी आहेत ती धीरूभाई अंबानींच्या पायावरती पाय ठेवून चालण्यासाठी सक्षम झालेले आहेत. म्हणजे त्यांच्यासारखा विचार त्यांचा झालेला आहे, बिझनेस आयडियाज त्यांचे तसे झालेले आहेत की ते कंपनी आता सांभाळू शकतात. आता आपण म्हणाले जिओचे बनलेले आहेत आत्ता हे मालक, त्यानंतर मग बाकीच्या सेक्टरचं काय, बाकीच्या कंपनीचं काय, बरोबर. तर त्यामध्ये देखील आपल्याला वेळोवेळी अपडेट असं भेटत जाणार आहे. आता इथून पुढे अशा अपडेट्स भेटणार आहेत की मुकेश अंबानी यातून माघार घेतली त्यांनी, त्यातून माघार घेतली, यातून ते रिटायर झाले आणि त्यांची मुलं त्यांच्या ठिकाणी त्यांचा बिझनेस सांभाळणार. हे आता न्यूज आपल्याला मार्केटमधून जवळपास लवकरात लवकर बघायला भेटणार. आणि राहिली गोष्ट जिओची, तर रिलायन्स जिओची हे 5 वर्षामध्ये पुढच्या
जेव्हा त्यांनी जिओ चालू केलं होतं मुकेश अंबानी, तेव्हा म्हणलेले 5 वर्षामध्ये पुढच्या आपण जिओचा IPO आणणार आहे. जिओचा IPO तसंच बाकीच्या ज्या त्यांच्या छोट्या छोट्या कंपन्या आहेत, जे नवीन त्यांनी ॲक्वायर केलेल्या आहेत किंवा नवीन बिझनेस चालू केलेला आहे, त्या कंपनींचा IPO ते लवकरात लवकर घेऊन येणार आहेत. त्यामुळे रिलायन्स इंडस्ट्रीज जो आपण स्टॉक बघतो, तो फक्त रिलायन्स इंडस्ट्रीज नाही राहणार. तर आता वेगवेगळ्या आपल्या कंपनी त्यांच्या ज्या असतील, त्याचा वेगवेगळ्या कंपन्याचा वेगवेगळा स्टॉक आपल्याला लवकरच बघायला भेटू शकतो. तर मित्रांनो, ही होती आजची न्यूज. तर कसा वाटला आपल्याला व्हिडिओ नक्की कळवा. तेव्हा भेटूया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि प्रोत्साहन आपल्याला द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.